नमस्कार, विद्या रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत। आज मी बनवणार आहे गाजराचा हलवा। पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा। त्यामुळे जेव्हा जेव्हा मी माझे रेसिपीज व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळून जातील। तर आता आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत। त्याकरता इथे मी गाजर घेतलेले आहेत। गाजराचा मुळाचा जो भाग असतो तो मी चाकूच्या सहाय्याने काढून घेतलेला आहे। आणि आता आपल्याला या गाजराची साल काढून टाकायची आहे। तर साल काढते वेळी जास्त काढायची नाही, वरची अलगद आपल्याला साल काढून घ्यायची आहे। तर जास्त साल काढायची आपल्याला याची आवश्यकता नाही। तर अशा पद्धतीने पूर्ण गाजराची आपण या ठिकाणी साल काढून घेणार आहोत। तर आता पूर्ण गाजराची साल काढून झालेली आहे। साल काढल्याच्या नंतर ते किसणीवरती मी किसून घेतलेले आहे। आता कढई ठेवली आहे गॅसवर आणि कढईमध्ये मी टाकलेला आहे 2 चमचे साजूक तूप। आणि आता त्या तुपावरती हे किसून घेतलेले गाजर टाकून घेणार आहे। आता मी तुपामध्ये गाजराचा किस टाकून घेतलेला आहे आणि आता याला आपल्याला 3 ते 4 मिनिटं असं सतत परतवून घ्यायचंय। तर 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि 4 ते 5 मिनिटाच्या नंतर क्वांटिटीमध्ये हा किस थोडासा कमी झालेला आहे आणि थोडासा ड्राय पण झालाय, बघू शकता। आता याच्यामध्ये मी टाकणार आहे परत 1 चमचा साजूक तूप। आपल्याला हा पूर्ण किस हा तुपावरतीच परतून घ्यायचा आहे आणि तुपाचं काही याच्यामध्ये प्रमाण नाही, तुम्ही तूप पण तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये घालू शकता। पाच ते 7 मिनिटाच्या नंतर हलकासा त्याचा कलर बदलतो। गाजराचा हलवा थंडीमध्ये खायला आपल्या शरीरासाठी हा अत्यंत पौष्टिक असा असतो। तर बघा, सतत याला असं परतवत राहायचं आहे। सगळीकडे सारख्याच पद्धतीने गाजराचा हलवा बनवतात, पण आज मी माझी पद्धत तुमच्याशी शेअर करत आहे। तर आता बघा, आपल्या गाजराचा कलर जो आहे तो थोडासा चेंज झालेला आहे आणि क्वांटिटीला बऱ्यापैकी ते कमी झालेला आहे। तर आता या स्टेजवर मी याच्यामध्ये टाकणार आहे दूध। तर दूध आपल्याला रूम टेम्परेचरवरच घ्यायचे आणि दूध आपल्याला साई सगट म्हणजेच मलाई सगट याच्यामध्ये टाकायचे, त्याने आपल्या हलव्याला टेस्ट खूप छान येते। तर दूध सगळीकडे मिक्स करून घ्यायचे। मध्यम आचेवरती हा किस याच्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। गॅसची आच मध्यम ठेवा। तर आता याच्यावरती एक झाकण ठेवू आपण आणि 4 ते 5 मिनिटाकरता शिजू देऊ। तर बऱ्यापैकी आपलं दूध आता आटत आलेला आहे आणि आपला हलवा पण शिजत आलेला आहे। आता या स्टेजवरती मी टाकणार आहे थोडेसे ड्रायफ्रूट। हे बिलकुल ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर टाकायचे, नसतील तर नाही टाकले तरी असाच खायला खूप स्वादिष्ट बनतो हा हलवा। ड्रायफ्रूट टाकल्याच्या नंतर आता याच्यामध्ये टाकायची साखर। तर साखर पण तुम्ही जितकं गोड खाता त्यावरती साखरेचं प्रमाण पूर्ण अवलंबून असतं। तर तुम्ही तुमच्या गोडानुसार याच्यामध्ये साखर ॲड करायची। साखर टाकल्याच्या नंतर परत आपल्याला 2 ते 3 मिनिटं हा हलवा शिजवून घ्यायचा आहे। तर परत याच्यावरती झाकण ठेवू आणि 2 ते 3 मिनिटं याला शिजवून घेऊया। तर बघा, साखर टाकल्याच्या नंतर 5 मिनिटं आपण आपला हलवा शिजू दिलेला आहे आणि या ठिकाणी पूर्ण दूध
हे हलव्यामध्ये पूर्ण आटून बसलेला आहे. अगदी व्यवस्थित असा गाजराचा हलवा आपला शिजलेला आहे. तर आपण टाकलेलं दूध पूर्ण आटून या ठिकाणी जे आपण साजूक तूप टाकलं होतं ते तूप पण हलव्याला सुटायला सुरुवात झाली आहे. साईडने तूप सुटायला या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हलव्यामधून तूप बाहेर पडत आहे. तर आता मी या ठिकाणी गॅस बंद करते. आता तयार हलवा एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. तर अशा पद्धतीने तयार आहे आपला गरमागरम गाजराचा हलवा.